नाशिक देशातलं महत्वाचं तीर्थस्थळ तर आहेच, पण लष्कराच्या नकाशावरही नाशिकचं स्थान अतिमहत्वाचं आहे. याचं कारण म्हणजे इथं असलेले आर्टिलरी स्कूल, म्हणजेच तोफखाना विभागाचं महत्वाचं केंद्र. आर्मी डेच्या दुसऱ्या दिवशी झालेल्या तोफची हा कार्यक्रम म्हणजे तोफखाना विभागाच्या सज्जतेची केवळ एक चुणूक, मात्र केवळ चुणूक दाखवणारा युद्ध सरावही चांगलाच हादरा निर्माण करणारा असतो. ऊर अभिमानानं भरून टाकणाऱ्या या कार्यक्रमाचा हा रिपोर्ट. भारताच्या सीमांचं इंडियन आर्मी रक्षण करते, पण पाकिस्तानसारखे खोडसाळ शत्रू जेव्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन करत सीमावर्ती भागात त्रास देतात, तेव्हा त्यांच्यावर भडीमार करून त्यांना धडा शिकवण्याचं काम आर्मीचा तोफखाना विभाग करतो. या तोफखाना विभागाचं महत्वाचं केंद्र म्हणजे नाशिक जिल्ह्यातलं देवळाली इथलं आर्टिलरी स्कूल. तोफखान्यातल्या विविध तोफांची सज्जता, सैनिकांचं त्यासंदर्भातलं प्रशिक्षण, सराव इथे देवळालीत चालतो. युद्धभूमीवर तोफा एका विशिष्ट पद्धतीनं मांडल्या जातात, त्यासाठी फायरिंग प्लॅटफॉर्म आखला जातो. लष्कराची प्रत्येक हालचाल म्हणजे अगदी प्लॅटफॉर्म तयार करण्यापासून ते तोफ प्रत्यक्ष मारा करेपर्यंतची प्रत्येक कृती ही शिस्तबद्ध असते. त्यासाठीचं ड्रिल जाणीवपूर्वक तयार केलेलं असतं. नेमलेला प्रत्येक सैनिक हा त्याचं काम शिस्तबद्धरित्या चोख बजावत असतो. उखळी तोफांच्या जोडणीनंतर समोर येतात त्या लांब पल्ल्याच्या मोठ्या तोफा. 155 mm बोफोर्स, 105 mm इंडियन फील्ड गन, 105 mm लाईट फील्ड गन फायरिंग प्लॅटफॉर्मवर येऊन असेंबल केल्या जातात. असेंबल झाल्यावर त्यांची मारक क्षमता दाखवण्यासाठी त्यांचं रेंजवरती फायरिंग केलं जातं. मिळालेल्या आदेशाची काटेकोर अंमलबजावणी करत प्रत्येक तोफ शिस्तबद्धरित्या चोख फायरिंग करते. शत्रूचा प्रदेश कसा भाजून काढायचा याचं हे प्रात्यक्षिक असतं. बोफोर्स तोफांचं फायरिंग बोफोर्सशी 360 अंशात मारा करण्याची क्षमता, एकाच वेळी 40 rockets मारा करण्याची क्षमता असलेलं 122 mm मल्टी बॅरल लॉन्चरचं फायरिंग भारताच्या सामर्थ्याची कल्पना देतं. पण संपूर्ण शहर उद्ध्वस्त करणारं ब्राह्मोस क्षेपणास्त्राचं फायरिंग धडकी भरवतं. ये स्कूल ऑफ आर्टी की एक ॲन्युअल ट्रेनिंग इव्हेंट है. इसमें हमने जो रेजिमेंट ऑफ आर्टी की पूरी फायर पावर ताकत है उसको दिखाया. गन्स हैं हमारे, रॉकेट्स हैं, मिसाइल सिस्टम्स हैं और सर्वेलेंस एंड टारगेट एक्विजिशन डिवाइसेस, वो सब बहुत ज्यादा तरीके से मॉडर्नाइज हो रहे हैं. तोफखाना म्हणजे केवळ तोफांचा मारा नाही, तर डागलेले तोफगोळे योग्य प्रकारे लक्ष्यभेद करतायत की नाही हेही पाहणं महत्वाचं असतं. त्यासाठी ऑब्झर्वेशन पोस्ट प्रत्यक्ष लक्ष्याच्या जवळ निर्माण केली जाते. तिथे म्हणजे शत्रूच्या अगदी जवळ जाण्याचं काम स्वतः सैनिक करतात. त्यासाठी त्यांना मदत होते ती आर्मी एव्हिएशनची, म्हणजे हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं सैनिक पोस्टवर नेले जातात. गरजेनुसार कधी हेलिकॉप्टरमधून तर कधी थेट पॅराशूटच्या सहाय्यानं सैनिक पोस्टवर अचूक लँड होतात. भारताच्या सीमांचं केवळ रक्षण नाही तर वेळप्रसंगी शत्रूच्या सीमा भाजून काढण्याचं काम आपला तोफखाना करत असतो. जगातल्या 4th आर्मीचा तोफखाना आग ओकतो म्हणजे नेमकं काय करतो याची ही केवळ एक चुणूक. योगेश खरे, झी मीडिया, नाशिक. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.